뭐야? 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 뭐야 विषारी दारू पिऊनचे जे वारले आहेत त्यांची नावं लिहायची आहेत, पोलीस अभिलेखात लागतील. लिवा गुरुदास. लखवीर. निमई. अरे महाराज आले. महाराज. कल्याण मस्तो. देव एवढा कठोर कसा काय बनू शकतो? एकाच वेळेस एवढ्या कुटुंबाचं सुख हिसकावून कसा घेऊ शकतो? त्याला दया नाही आली. देवाने जीव घेतला नाही, सगळेच्या सगळे दारू पिऊन मेलेत. तुमच्या ईश्वरानं हात धरून त्यांना दारू पिण्यापासून थांबवलं असतं का? तुम्ही कायदा जाणणारी माणसं, धर्म तुम्हाला नाही कळणार. तुम्हाला हे कळणार नाही की तो ईश्वर त्याच्या इच्छेविना एक पान सुद्धा हलत नाही, तर मग एवढ्या सगळ्या लोकांचे प्राण जातात तरी कसे? आम्हाला बोलायचं नाहीये, परंतु जे काही सुरू आहे त्यासाठी हेच सगळे लोक जबाबदार आहेत, कारण या सगळ्या लोकांनी एक सामूहिक पाप केलेलं आहे. कसं पाप? तोच अस्पृश्य समाजाचा बाळा यांच्या समाजातल्या मुलीला राणीला घेऊन पळून गेला आणि हे शांततेने सगळं बघत राहिले. विरोध करण्यासाठी सुद्धा हे बाहेर आले नाही. म्हणजे तुमच्या बोलण्याचा अर्थ असा आहे? जास्त अर्थ काढू नका फौजदार साहेब. अहो फक्त देवाच्या कृपेने बाळा राणीला पळून नेण्यात सफल नाही झाला. किंबहुना राणी आपल्या नवऱ्याच्या घरी परत आली आणि बाळा दारू प्यायला लागला. देवाने दारूला आपलं माध्यम निवडलं आणि यांच्या शेजाऱ्यांना शिक्षा दिली, बाळाला पण दंड दिला आणि त्याचा मृत्यू झाला. म्हणून आता तुम्ही जा इथनं, तुमचं इथं काहीच काम नाही आहे. चला. अजूनही वेळ गेलेली नाही, अजूनही जागे व्हा. जाऊन त्या भीमरावाच्या कुटुंबाकडे या सगळ्या मेलेल्या लोकांचा हिशोब मागा, शिक्षा द्या त्यांना, नाहीतर हे संकट परत येईल. बरोबर आहे मित्रांनो, आता या पुढे या गावामध्ये अजून मुडदे नाही पडणार. आपण या मरणाचा हिशोब रामजीकडनं घेऊ. चला भावांनो, एवढ्या समद्या मृत्यूचा हिशोब त्या भीमरावानं रामजीला द्यावाच लागेल. चला चला, चला। बाळा बाळा थांब रामजी,
मला वाटतं अशा प्रकारे आपण बाळाला नाही शोधू शकणार. आपल्याला हा विचार केला पाहिजे रामजी की बाळा कुठं आणि कुठल्या दिशेला गेला असेल. असं होऊ शकतं की राणीला शोधता शोधता बाळा कुठं दुसरीकडे गेला असेल आणि जी दारू पिऊन लोक मेलेत ती दारू बाळा प्यायलाच नसेल. कदाचित असंच झालं असणार. जर असं झालं असेल तर बरंच आहे. तरी बी आपल्यासनी जाऊन बाळदात्याला शोधावं लागेल. एकदा भेटू दे तर तवच समाधान होईल. जर कोणी बाळाला शोधत असेल तर त्याच प्रेत झाडाच्या मागच्या बाजूला हाय, जाऊन बघा. वैपुरुंजन, बाळाला बघितल्याशिवाय माझ्या मनाला शांती नाही मिळणार. शोध तर लावच लागेल की बाळा आता कुठं आहे. चल. हे रामजी, आम्हालाही कळलं पाहिजे की आमची चूक काय. माझा पोरगा तुझ्यामुळे मेला. रामजी, तुझ्या मुलाच्या चुकीची शिक्षा तर देवाने या लोकांना दिलेली आहे. याचा हिशोब कोण देणार? कोणता हिशोब? म्हणजे महाराजने तुम्हा सर्वांना समजावलं आणि तुम्ही समजे इथं वाद घालण्यासाठी आलात. खरी समस्या ही नाही आहे का माझ्या भावानं काय केलं किंवा काय नाही केलं. खरी समस्या ही आहे की एक शब्द बोलायचा नाही तू. ही लोक मेली त्याचा जबाबदार बाळच आहे. आता अजून लोक मरून द्यायची नाही आम्हाला. आणि म्हणूनच रामजी, तुझ्या विरोधात काय ना काहीतरी करावंच लागलं आम्हाला. काय करणार? गाव सोडून जायला सांगणार वय? ते तर कधीच नाही होणार. अरे गाव सोडून जायला कोण सांगते या तुम्हाला? तुमचा हिशेब तर वेगळ्याच प्रकारे करू आम्ही. आवनो, अरे बघत काय बसलात? आंघोळ घाला, यांना घासलेट ना आणि पेटवून टाका, म्हणजे भस्म होऊन जातील सगळे. चला. अरे ओत त्याच्यावर ओत. हे शुभ कार्य मी माझ्या हाताने करणार. हे बघ, ज्या देवानं बाळदादाचा जीव वाचवला आहे त्या देव बाळदादाच्या चुकांची शिक्षा तुम्हाला कशा पाहिजे. बाळदादा,
कसला विचार करतोयस? फेकुंदे मशाल शेठ, सगळेच्या सगळे घासलेट मध्ये भिजलेत, जळून राख होतील, जे होईल ते नंतर बघून घेऊ. धर्मापेक्षा मोठा कायदा आहे का नाही माहित नाही, पण तुमच्या सारखे लोक जेव्हा धर्माच्या नावाखाली अति करू लागतात तेव्हा कायदा त्यांना सांभाळतो. हवालदार, मशाल घ्या भीमरावच्या हातून. बाबा, बाळदादाला वैद्यांकडे घेऊन जावं लागेल. तुम्ही बाळदादाला घेऊन जा, कारण हे आता काय बी करू शकत नाही. कारण जेव्हा कायदा आपलं काम व्यवस्थित करतो तेव्हा कोणाचा बी मनाचा कारभार चालत नाही. भीमराव, तूही जा, तू बाळाकडे लक्ष दे, मी यांना बघतो. ओ शेठजी, बघत काय उभे आहात? घेऊन जा याला, तुमचाच माणूस आहे ना? आमचा माणूस आहे म्हणजे? हा माझ्या घरचा माणूस नाहीये. काय म्हणायचं आहे तुम्हाला? हा तर गावात आजकाल तुमच्या सोबतच फिरत असायचा ना. महाराज, तुमच्या समोर हे सर्व होत होत आणि तुम्ही शांतपणे बघत राहिलात. मागच्या वेळी मी तुम्हाला ताकीद दिली होती, पुढच्या वेळी मी तुमच्या विरोधात पक्के पुरावे घेऊन येईन. पक्के पुरावे जेव्हा मिळतील तेव्हा घेऊन या आमच्या निवासस्थानी. सध्या इथून निघा. चला. बघ ना ह्याला, ह्याला काय झालंय? थोडस थांबा तुम्ही. घाबरायचं काही कारण नाहीये, आता औषध घेऊन येतो. वैद्यबुवा, बघा ना लवकर. तर थोड्याच वेळात उठून उभा राहील तो. वैद्य बुवा, थोडस उरलं असेल तर औषध मला पण द्या की. आतमध्ये आम्ही लावून देतो. नाही नाही वैद्य बुवा, मला नका, दुसरं कोणासाठी पाहिजे. मग कोणासाठी पाहिजे? माझ्या भावासाठी. भावासाठी?
नेमक? ओय भीमराव, मी रस्त्यानं जात होतो, अचानक बघितलं बाळा बेशुद्ध पडला होता आणि माझा भाऊ त्याच्या समोर हातात दगड घेऊन उभा होता. दारू पिऊन मेला हायस की म्या मारलं हाय, कोणाला समजणार हाय की कसा मेलायस. पर महाराजाने शेटजीची योजना पुरी करण्यासाठी आणि मला सोन्याची साखळी मिळवण्यासाठी तुला मरावंच लागल. मग त्याला पण इथं आणायचं असत. वैद्य बुवा, बाळाची तब्येत लईच खराब झाली होती म्हणून त्याला नाही आणू शकलो. ठीक आहे, मी औषध घेऊन येतो. हे औषध त्याच्या डोक्यावर ठेवून या पट्टीने बांधून देशील आणि हे औषध त्याला पिऊ घालशील. ठीक आहे वैद्य बुवा. रामजी, मी येतो. थांब मंगेश, मी येतो, बाळाची काळजी घ्या. दादा, ए दादा, दादा ज्या भावानं मंगेशला एवढा त्रास दिला आज त्याचाच त्रास कमी करण्यासाठी त्याला औषध लावतो आहे. महेशला समजा कळायला पाहिजे. बाळदादा, तू बाळदादा तू कसा आहेस? ठीक आहेस ना राणे? बाळा, बाळदादा मला राणीला शोधायचंय. बाळा, बाळदादा, बाळदादा, खूप झालं तुझ्या मनाच. जायचं आहे तर जा, पण समधी गोष्ट ऐकून जा. दारू पिऊन लय लोक मेले आहेत, आम्हाला वाटलं का तू पी तर दिसभर तुला शोधत राहिलो. तुझ्याच नावाचा एक पोरगा दिसला जो दारू पिऊन मेला होता. जरा येण्यासाठी अमसने भी धक्का बसला, पण जेव्हा समजलं का त्यो तू नाही आहेस तेव्हा समाधान वाटलं. पण बाबा तर रडायच लागले, पण मला तर समजलं आहे का त्या येळी एक बाप का रडत होता. जर तुला भी समजत असेल ना तर विचार कर. आणि हे राणी राणी काय लावलं आहे? राणी आणि तुझं प्रेम तर काही महिन्यांचं आहे, पण आमचं प्रेम तर कित्येक वर्षांचं आहे ना. आणि असं नाही आहे का आम्ही तुझ्या प्रेमाला समजत नाही. खूप झालं बाळादादा, आम्ही तुला रोज असं शोधत समजवत नाही बसणार. तुम्हाला जायचं असेल तर जा, पण आता त्या बापाला परत आणावंच लागेल तुला. जे थोड्या येळापूर्वी सांगत होते का जाऊन बाळाला शोधावं लागेल. एका येळा बघशील तर समाधान होईल तुला.